नमस्कार मित्रांनो, मी हर्षद कराड आज परत आपल्या सर्वांच्या सोबत आहे आणि आपल्या संविधान कीर्तनाच्या 4थ्या भागामध्ये मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आपल्या मागच्या काही भागामध्ये जे ब्रिटिश सरकारनं संविधान सुधारण्यासाठी जे कायदे बनवले होते, म्हणजे रेग्युलेटिंग ऍक्ट असू द्या किंवा 1858चे कायदे असू द्या, 1813चे, 1833चे, 1909, 1935 असे जे कायदे आहेत हे कायदे आपण पाहिलेले होते. त्यानंतर आपण आपलं संविधान बनवण्यासाठीची जी प्रक्रिया होती त्याच्यामध्ये महात्मा गांधीजींची संविधानाची मागणी असू द्या, एम.एन. रॉय यांची संविधान सभेची मागणी असू द्या, नेहरूंची मागणी असू द्या, या सगळ्या मागण्या, त्यानंतर क्रिप्स प्रपोजल, त्यानंतर कॅबिनेट मिशन, या सगळ्या गोष्टी आपण आपल्या मागच्या एपिसोडमध्ये पाहिलेल्या आहेत. ठीक आहे, तर आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहेत की संविधानाचे काय बेस्ट फीचर्स. ठीक आहे, म्हणजे संविधानाची एक ओझरती ओळख आपण आज करून घेणार आहेत. ठीक आहे, आणि जेव्हा तुम्हाला हे संविधानाची सुंदरता, जी ब्युटी ऑफ द कॉन्स्टिट्यूशन आहे, ही जेव्हा लक्षात येईल तेव्हा तुम्ही संविधानाच्या अक्षरशः प्रेमामध्ये पडाल. बऱ्याच लोकांना प्रश्न पडला असेल की संविधानावर प्रेम करणं म्हणजे नेमकं काय. तर संविधानावरचं प्रेम असणं म्हणजे काय की समजा एखादं केंद्र सरकार राज्याच्या सरकारला काम करू देत नसेल, म्हणजे जसं दिल्लीमध्ये होतं समजा, किंवा एखादं केंद्र सरकार राज्याच्या सरकारला बरखास्त करत असेल, म्हणजे कारण न देता विनाकारण बरखास्त करत असेल, किंवा निवडणूक झाल्यानंतर जर घोडेबाजार आमदार विकत घेणे, खासदार विकत घेणे, त्यांना वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये ठेवणे, असे जे काही प्रकार होत असतील आणि तुम्हाला जर राग येत असेल तर तुम्ही संविधानाच्या प्रेमामध्ये आहेत. ठीक आहे, किंवा आम्ही LLMला असताना दिल्लीमध्ये संविधान जाळलं होतं लोकांनी, त्यावेळी जर तुम्हाला राग येत असेल तर तुम्ही संविधानाच्या प्रेमामध्ये आहेत. पण तुम्ही या ठिकाणी जर तुम्ही असं म्हणत असाल की आमच्या समजा BJPच्या सरकारने केलं असेल, समजा आमच्या अमित शहानी कशा पद्धतीने डाव खेळला, कसे आमदार विकत घेतले, कसे सगळे विकत घेतले, असं म्हणून जर तुम्ही खुश होत असाल तर तुम्ही तुमची बुद्धी कुठल्या तरी पक्षाला गहाण ठेवलेली आहे. किंवा काँग्रेस पक्षाने जर असं काही केलं, काँग्रेस पक्षाने सोनिया गांधीकडनं काय असं झालं की त्यांनी असे खासदार कुठेतरी लपवून ठेवले, किंवा BJPचे काही खासदार विकत घेण्याचा प्रयत्न केला, तर तुम्ही असं म्हणत असाल की काँग्रेस म्हणजे काय साधा सुद्धा पक्ष नाही, जुना एवढा पक्ष आहे, त्यांना तेवढा अनुभव आहे म्हणून त्यांनी असं केलं. असं जर पद्धतीचे कमेंट जर तुम्ही करत असाल तर तुम्ही संविधानाचा तिरस्कार करणारे लोक आहेत. म्हणजे संविधानाचं काही झालं तरी तुम्हाला काही फरक पडत नाही, किंवा संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चर सोबत जर काही हानी होत असेल, तुम्हाला दिलेले महत्त्वाचे अधिकार काढून घेतले जात असतील, किंवा न्यायव्यवस्थेला जे स्वातंत्र्य आहे, सुप्रीम कोर्टाला जे स्वातंत्र्य आहे, ते स्वातंत्र्य जर काढून घेण्याचा प्रयत्न होत असेल, ठीक आहे, तर तरी सुद्धा काय होत असतो, तिथे संविधानावर काहीतरी अत्याचार होत असतो. आणि तुम्हाला जर तिथे राग येत असेल तर तुम्ही संविधानावर प्रेम करणारे आहेत. ठीक आहे, तर या सगळ्या गोष्टी आहेत. आज म्हणजे एखाद्या देशाला, भारताला जर समजा एक प्रबळ महासत्ता जर व्हायचं असेल तर गरज एवढीच आहे की फक्त लोकांनी एखाद्या कुठल्या तरी पक्षापाशी आपली बुद्धी गहाण न ठेवता संविधानावर प्रेम करणं आवश्यक आहे. हे जेव्हा होईल तेव्हा आपला देश निश्चितच एक प्रगत सत्ता होणार आहे. तर आता असे काय फीचर्स आहेत आपल्या संविधानामध्ये की ज्याच्यामुळे आपण संविधानावर आपलं प्रेम करायला पाहिजे. असे म्हणजे काय आहे आपल्या संविधानामध्ये, अशी ब्युटी काय आहे संविधानाची, म्हणजे जे थोडक्यात आपण एक संविधानाची ओझरती ओळख करून घेणार आहे. तर सगळ्यात पहिले इथं फीचर हे आहे की आपलं संविधान हे सर्वांसाठी फ्रेम केलेलं आहे, म्हणजे कॉन्स्टिट्यूशन फॉर ऑल. ठीक आहे, म्हणजेच काय की समजा प्रत्येक एखादा सेक्ट असू द्या, किंवा एखादा धर्म असू द्या, किंवा मायनॉरिटीज असू द्या, किंवा महिला असू द्या, किंवा लहान मुलं असू द्या, ह्या सगळ्यांची काळजी आपल्या संविधानाने घेतलेली आहे. म्हणजे शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, ज्यांना माणूस म्हणून आतापर्यंत वागणूक दिली जात नव्हती, त्या सर्वांना एकदम सर्व समान अधिकार देऊन टाकले. अनटचेबिलिटी आपण अबॉलिश करून टाकली. जे राय बहादूर वगैरे असे जे टायटल होते ते टायटल आपण संपवून टाकले. ठीक आहे, अशी त्यांची ह्याच्यामध्ये काळजी घेतलेली आहे. म्हणजे एक रिव्होल्युशन आहे, ब्लडलेस रिव्होल्युशन आपण ज्याला म्हणतो, तर ती त्या पद्धतीची रिव्होल्युशन आहे. महिलांसाठी आता महिला कुठल्याही ह्याच्यामध्ये कमी आहेत मला अजिबात असं म्हणायचं नाही. फिजिकली असू द्या, मेंटली असू द्या, प्रत्येक गोष्टीमध्ये पुरुषांपेक्षा थोड्या स्ट्रॉंगच आहेत. ठीक आहे, पण तरी सुद्धा आपण काय केलं आहे, पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये आपण त्यांना नेहमी असं दाबून ठेवून त्यांची सामाजिक पोझिशन आपण काय केलेलं आहे, कमी करून ठेवलेली आहे. म्हणजे कसं की लहान असतानाच तिला बाहुलीसोबत खेळायला लावायचं, या मुलाला अभ्यास करायला लावायचं, त्याला बाहेर खेळायला लावायचं. तर अशा पद्धतीने बऱ्याच गोष्टी तिला माहिती नव्हत्या तर आपण त्यांना वाढवलेलं आहे. तर त्यामुळे त्यांचं सामाजिक पोझिशनसाठी आपण काय केलेलं आहे की महिलांसाठी स्पेशल कायदे बनवले जाऊ शकतात, आणि कुठलाही पुरुष पुन्हा कोर्टामध्ये जाऊ शकत नाही की हा कायदा काय समानतेच्या विरोधात आहे. ठीक आहे, तो समानतेच्या विरोधात जरी असला तरी तो प्रोटेक्टिव्ह डिस्क्रिमिनेशन आहे, की म्हणजे महिलांना प्रोटेक्ट करण्यासाठी. समजा डोमेस्टिक व्हायलन्स सारखे कायदे असू द्या, असे जवळपास 50 कायदे आहेत जे फक्त महिलांच्या संरक्षणासाठी आहेत आणि महिलांना प्रोटेक्शन करण्यासाठी आहेत. किंवा हरासमेंट ऑफ वुमेन ॲट वर्किंग प्लेस असू द्या. ठीक आहे, तिथे पुरुषांची अशी काही हरासमेंट होत नाही, महिलांची तिथे हरासमेंट होण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणजे एखादी महिला आपल्या ऑफिसमध्ये जर पुढे जात असेल आपल्या, तर ते लोकांना हे होत नाही, पाहत नाही. ठीक आहे, म्हणजे घरात लहानापासून हा वाढलेला असतो की पुरुष असा प्रधान, पुरुष तसा प्रधान, अभ्यास फक्त यालाच, पुस्तकं फक्त यालाच. आणि जर महिला एखादी ऑफिसमध्ये पुढे जात असेल, कारण तिचं ते फॅमिलीचं जसं ते सपोर्ट असेल, तिला तेवढी ॲडव्हान्स फॅमिलीमध्ये त्याल्यामुळे ते पुढे जात असेल, तर याला ते पावत नाही, मग तिला ते हरासमेंटचे वगैरे गुन्हे होतात, म्हणजे तक्रारी होतात, तिला विनाकारण हरास केलं जातं. तर अशा सगळ्यांसाठी सुद्धा आपण काय केलेलं आहे, असे सुद्धा आपले कायदे आपल्याकडे आहेत. तर हे आपलं संविधान हे सर्वांसाठीचं संविधान आहे.
सर्वांना मतदानाचे अधिकार समान आहेत. म्हणजे महिलांना अमेरिकेसारख्या प्रगत देशामध्ये सुद्धा 1966 उजळायला लागलं मतदानाचे अधिकार भेटायला. पण आपण आपल्या महिलांचं स्वातंत्र्यामध्ये योगदान मोठं असल्यामुळे आपण 1947लाच अधिकार देऊन टाकले मतदानाचे अधिकार. युनिव्हर्सल अडल्ट सफ्रेज, सगळ्यांना समान अधिकार. त्यानंतर आपलं जगातलं संविधान, दुसरं फीचर, आपलं हे संविधान हे जगातलं सगळ्यात मोठं लिखित संविधान आहे. म्हणजे काय, जेव्हा आपण संविधान बनवलं होतं तेव्हा त्याच्यामध्ये जवळपास 395 आर्टिकल होते. आणि आजची परिस्थिती अशी आहे की आपल्या संविधानामध्ये 470 पेक्षा जास्त आर्टिकल आहेत. आता हे 470 नंबर जरी नसला तरी सुद्धा समजा 21A जो आहे आता शिक्षणाचा अधिकार, राईट टू एज्युकेशन, तर तो जर आपण वेगळा अधिकार धरला किंवा 243 ABCD हे जर वेगळे अधिकार धरले तर असे जवळपास 470च्या जास्त आर्टिकल झालेले आहेत. तर हे संविधान एवढं मोठं होण्याचं कारण काय, तर ते पहिली तर गोष्ट की जवळपास 80% वकील लोक होते. हे कोणतीच गोष्ट एवढी सरळ सरळ सांगत नाहीत. कायद्याच्या ह्याच्यामध्ये व्यवस्थित पद्धतीने ड्राफ्ट करून जास्त प्रत्येक गोष्ट स्पेसिफिक सांगितली त्यांनी मध्ये, असं काही इम्प्लाइड ठेवलं नाही. म्हणजे बऱ्याच गोष्टी त्यांनी काय केलं, एक्सप्रेसली सांगण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे सुद्धा आपलं संविधान मोठं झालेलं आहे. त्यानंतर आपलं संविधान हे राज्यांसाठी सुद्धा वेगळं संविधान नाही आहे, राज्यासाठी केंद्रासाठी एकच संविधान आहे. त्यामुळे सुद्धा आपलं संविधान काय झालेलं आहे, मोठं झालेलं आहे. त्यानंतर आपल्या देशाची जो जिओग्राफिकल एरिया आहे हा सुद्धा खूप मोठा आहे. त्यामुळे सुद्धा आपल्या देशाचं संविधान खूप मोठं झालं आहे. आता बरेच लोक म्हणतील की अमेरिकेचा सुद्धा जिओग्राफिकल एरिया मोठा आहे, मग त्यांचं संविधान आपल्यापेक्षा का मोठं नाही. आपलं ते फक्त मोठं नाही आहे, आपली विविधता सुद्धा खूप आहे. मायनॉरिटीचं वेगळं काळजी आपल्याला घ्यायला लागतं. म्हणजे बऱ्याच लोकांची जी आपल्या देशामध्ये जी विविधता आहे, अनेकतामध्ये विविधतेमध्ये एकता आपण म्हणतो, तर त्या सगळ्यांची काळजी घेण्यासाठी आपण काय केलेलं आहे, संविधान मोठं झालेलं आहे. म्हणजे समजा लँग्वेजेस असू द्या, तर बऱ्याच लँग्वेजेसला आपण काय केलेलं आहे, चांगला ऑफिशियल दर्जा दिलेला आहे. तर त्यासाठी 8व्या शेड्यूलमध्ये आपण त्या खूप साऱ्या लँग्वेज टाकलेल्या आहेत, जवळपास 22 लँग्वेज आपल्या त्याच्यामध्ये आहेत. तर या सगळ्या गोष्टी आपल्या व्यवस्थित याच्यामध्ये देण्यासाठी आपण काय, आपलं संविधान काय झालेलं आहे, मोठं झालेलं आहे. त्यानंतर तिसरं फीचर्स आपल्या संविधानाचं, तिसरी ब्युटी म्हणजे आपले फंडामेंटल राईट. म्हणजे स्वातंत्र्य, मी नेहमी म्हणत असतो की आपलं स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा नागरिकांना जर कोणतं गिफ्ट भेटलं तर ते म्हणजे फंडामेंटल राईटचं. म्हणजे एक राजकीय लोकशाही स्थापन करण्याचा हे फंडामेंटल राईट प्रयत्न करतात. आणि इथे फक्त राईट दिलेलं नाही आहे, तुमचा जर एखादा अधिकार जर कोणी काढून घेतला, तुमचा एखादा अधिकार तुम्हाला भेटत नसेल, म्हणजे तुम्हाला कोणते कोणते अधिकार आहेत, समजा समानतेचा अधिकार आहे, ठीक आहे, तुमच्या विरोधात म्हणजे जात धर्म वगैरे याच्यावर तुमच्यासोबत डिस्क्रिमिनेशन केलं जाऊ शकत नाही, तुम्हाला एम्प्लॉयमेंटमध्ये डिस्क्रिमिनेशन केलं जाऊ शकत नाही, ठीक आहे, अनटचॅबिलिटी अबॉलिश करून टाकलेली आहे. त्यानंतर राईट जगण्याचा आणि म्हणजे त्याला काय राईट टू लाईफ अँड पर्सनल लिबर्टी हे सुद्धा तुम्हाला अधिकार आहेत. कोणते कपडे घालायचे, कोणत्या धर्माचं पालन करायचं, म्हणजे राईट टू रिलिजन सुद्धा आपल्याला आहे, कोणत्या धर्माचं पालन करायचं किंवा कुठल्या धर्माचं पालन करायचं नाही, हे सगळेचे सगळे अधिकार तुम्हाला दिलेले आहेत. कुणी जर तुमचं फोर्स कन्व्हर्जन करत असेल, ठीक आहे, म्हणजे तुम्हाला लालच देऊन वगैरे की या धर्मामध्ये तुला एवढे पैसे देऊ, या धर्मामध्ये तुला लग्न सुद्धा करून देऊ, अशा ऑफर्स देतात काही लोक, तर ते सुद्धा आपल्या संविधानाद्वारे म्हणजे संविधान सांगतं की अशा गोष्टी सुद्धा केल्या जाऊ शकत नाही. ज्या मायनॉरिटीज आहेत तिथे त्यांची लँग्वेज प्रोटेक्ट, भाषा प्रोटेक्ट करण्यासाठीचे त्यांना अधिकार आहेत. ते त्यांच्या भाषा प्रोटेक्ट करू शकतात, ते त्यांचे स्वतःचे इन्स्टिट्यूशन स्थापन करू शकतात आणि त्यांच्या पद्धतीने चालू शकतात. तर असे सगळे अधिकार सुद्धा आपण आपल्या संविधानामध्ये दिलेले आहेत. हे यालाच आपण फंडामेंटल राईट म्हणतो. आणि एखाद्याचा अधिकार जर जात असेल तर त्याला कोर्टात जाण्याचा, सुप्रीम कोर्टात डायरेक्ट जाता येतं असा अधिकार आपल्याला सुद्धा दिलेला आहे. म्हणजे राईट टू कॉन्स्टिट्युशनल रेमेडीज हा सुद्धा तुमचा मूलभूत अधिकार आहे. सुप्रीम कोर्टाला प्रोटेक्टर ऑफ द फंडामेंटल राईट म्हटलं जातं. याचं कारण हे आहे की सुप्रीम कोर्टात जाण्याचा अधिकार सुद्धा तुमचा काय आहे, फंडामेंटल राईट आहे, ठीक आहे. म्हणजे असं म्हणतात की इमॅजिंग राईट विदाउट रेमेडी इज अ वेन थिंग. राईट एखाद्याचा अधिकार जर काढून घेतला तर काय, असं जर दिलेच नसेल तर त्या अधिकाराला काही उपयोग राहत नाही, ठीक आहे. तर ते सुद्धा अधिकार आपल्या ह्याच्यामध्ये दिलेला आहे. त्यानंतर आपल्याकडे संविधानाचं फीचर्स म्हणजे काय की डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स ऑफ स्टेट पॉलिसी. आता हे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स ऑफ स्टेट पॉलिसी म्हणजे काय की सरकारनं कायदे बनवताना किंवा सरकारनं त्याचे काही नीती बनवताना, नियम बनवताना, रेग्युलेशन्स बनवताना, अजून काही असू द्या, हे बनवताना या प्रिन्सिपल्सची काय घेतली पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. हे सरकारवर बाधील नाही आहेत. म्हणजे सरकार एखादं जर बाधील असं काही करत नसेल तर त्या सरकारच्या विरोधात कोर्टात जाता येत नाही. हे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स मग आता हे काय कामाचे, ठीक आहे. म्हणजे कसं, समजा युनिफॉर्म सिव्हिल कोड आहे की सरकारने युनिफॉर्म सिव्हिल कोड आणण्यासाठी, समान नागरिक कायदा आणण्यासाठी प्रयत्न करावेत, पण सरकार करत नाही आहे, तर मग तुम्ही कोर्टात जाऊ शकत नाही. मग हे नेमके दिले तर कशाला, हे याच्यासाठी दिलेत की सरकारला एक मार्गदर्शन राहावं, सरकारला एक सल्ला राहावा, ठीक आहे. जेव्हा भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस आपल्याकडे सगळं नव्हतं, आपण सगळेचे सगळे अधिकार देऊ शकत नव्हतो. त्यामुळे जे अधिकार आपण देऊ शकत नव्हतो ते देण्याचा सरकारने पुन्हा प्रयत्न करा म्हणून इथे लिस्ट दिलेली आहे, ठीक आहे. हे सरकारच्या गव्हर्नन्समध्ये फंडामेंटल आहेत, म्हणजे खूप महत्वाचे आहेत. आणि सरकारची ड्युटी आहे की ह्या प्रिन्सिपलचं काय केलं पाहिजे, फॉलो केले पाहिजे. आता बरेच लोक म्हणतात की हे जर सरकार मान्य करत नसेल, जसं फंडामेंटल राईट काढून घेतला तर आपल्याला कोर्टात जाता येतं, पण डायरेक्टिव्ह प्रिन्सिपलचं जर काय होत असेल तर कोर्टात जातात नाही. मग हे नेमके काय कामाचे, त्याचं एक सुंदर उत्तर आंबेडकरांनी दिलं होतं. आंबेडकर म्हणतात की
जर एखादं सरकार जर ह्याला निग्लेक्ट करत असेल, ठीक आहे, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे खूप मोठं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये खूप मोठं उत्तर त्याने दिलेलं आहे की जर एखादं सरकार जर ते निग्लेक्ट करत असेल डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स ऑफ स्टेट पॉलिसीला, तर जनता त्याला पुढल्या इलेक्शनमध्ये दाखवून देईल की तुम्ही म्हणजे आमचे हे महत्त्वाचे निग्लेक्ट केले तर तुमचं जे आहे तुम्हाला इलेक्शनमध्ये हार पत्करावी लागेल, असंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात. पण हे खूप भोळ्या पद्धतीने त्यांनी म्हटलेलं आहे. लोकांना जर तुम्ही आता पाहिलं तर आपण इलेक्शनमध्ये वगैरे विचार करतो का की डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल हा सरकार फॉलो करते का, म्हणजे महिलांना पुरुषांना समान वेतन देण्यासाठी सरकार काही करते का, ठीक आहे, महिलांना आरक्षण देण्यासाठी सरकार काय करते का, या गोष्टींचा आपण काहीच विचार करत नाही. आपण मतदान कशावर करतो, आपण मतदान वेगळ्याच पद्धतीवर करतो. ते आपण एक पुढे इलेक्शनच्या भागामध्ये पाहणार आहेत की लोक मतदान करताना नेमकं काय विचार करून मतदान करतात, ठीक आहे. तर हे सगळे आपले एक फीचर आहे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स ऑफ स्टेट पॉलिसी. त्यानंतर आपल्याकडे आहेत फंडामेंटल ड्युटीज. म्हणजे काय, लोकांना जर सरळ सरळ अधिकार दिले तर लोक काय होतात, बेजबाबदार होतात. त्यांना त्यांच्या कर्तव्याची सुद्धा जाणीव असायला पाहिजे. हे मुळात ओरिजिनल कॉन्स्टिट्यूशनमध्ये नव्हतं, कारण कुठल्याही बऱ्याच लोकशाही देशांचे संविधान आहेत त्या संविधानामध्ये अशा ड्युटीज दिलेल्या नाही आहेत, ठीक आहे. पण आपण काय केलं की सोरेन सिंग कमिटीनं रिकमेंडेशन दिलं होतं की तुम्ही काय करा, काय ड्युटी सुद्धा टाका लोकांवर, की लोकांना काहीतरी करत असताना त्यांच्या अधिकाराची सुद्धा जाणीव असायला पाहिजे, ठीक आहे. हे रशियाच्या कम्युनिस्ट वगैरे सरकारच्या याच्यामध्ये आहेत ते फंडामेंटल ड्युटीज. पण आपल्या अशा लोकशाही देशामध्ये कुठल्याच देशामध्ये असं हे टाकत नाही ड्युटीज वगैरे, फक्त लोकांना अधिकार देण्यापर्यंतच असतं ते. तर आपण हे सुद्धा आता काय केलेलं आहे आपल्या संविधानामध्ये अशा ड्युटीज टाकलेल्या आहेत. म्हणजे काय, राष्ट्रध्वजाचा सन्मान करा, ठीक आहे. पॅरेंटने आता आपण एक 86वी घटना दुरुस्ती करून आपण काय केले की पॅरेंटने त्यांच्या लेकरांना शिकवण्यासाठी सुद्धा काय करायचं, त्यांचं कर्तव्य आहे, अशी सुद्धा आपण ड्युटी टाकलेली आहे. तर अशा काही फंडामेंटल ड्युटी सुद्धा आपल्या संविधानामध्ये आहेत. हे आपण काय करणार आहोत, पुढे पाहणारच आहोत. त्यानंतर आपल्या संविधानाचे अजून एक फीचरचं पाहायचं म्हणलं तर ह्याच्यामध्ये काय की म्हणजे एकदम रिजिड सुद्धा नाही आपलं संविधान, ठीक आहे. याला ब्लेंड ऑफ फ्लेक्झिबिलिटी अँड रिजिडिटी असं म्हणतात. म्हणजे संविधान आता संविधानामध्ये जे काही प्रोव्हिजन आहेत हे अमेंड जर करायचे असतील, म्हणजे याच्यामध्ये जर काही बदलाव करायचा असेल तर रिजिड म्हणजे कसं की एक स्पेशल प्रोसिजर लागते, ठीक आहे. म्हणजे समजा 100 जर सदस्य असतील पार्लमेंटमध्ये तर समजा त्याच्यातले काय लागणार की 3/4 सदस्यांनी मतदान केलं पाहिजे तरच त्याच्यामध्ये बदल करता येणार, अमेरिकेसारखं. किंवा आता भारतामध्ये आपल्या कसं आहे, रिजिड प्रोव्हिजनमध्ये 2/3 लोकांनी मतदान करायला लागतं. म्हणजे 66 लोकांनी जर मतदान दिलं की संविधानाचं ही प्रोव्हिजन बदलायची तर ती प्रोव्हिजन बदलली जाते. हे झालं रिजिड पद्धतीचं. त्यानंतर फ्लेक्झिबल पद्धतीचं म्हणजे काय की जसं ऑर्डिनरी कायदा बनवतो आपण, म्हणजे 100 लोक आहेत, 51 लोकांनी हो झालं हे ओके आहे म्हटलं की तो कायदा बनून जातो, ठीक आहे. तर त्या पद्धतीनं जर कायदा बनत असेल तर ते झालं फ्लेक्झिबल. रिजिड अमेरिकेचा आहे, फ्लेक्झिबल कुणाचा आहे, ब्रिटनचा आहे. पण आपण काय केलं, मधातला रस्ता, ठीक आहे. भारत लोक काय करतात, भारतातले लोक कधीच एक्स्ट्रीम सिच्युएशनला जात नाही. म्हणजे एकदम इकडे पण नको, रिजिड पण नको आणि एकदम फ्लेक्झिबल पण नको, मधातला रस्ता. म्हणजे काय की संविधानाचे काही प्रोव्हिजन जे खरंच गरजेचे आहेत, म्हणजे खूप महत्त्वाचे आहेत, ते असे काढायला नाही पाहिजे, तर ते आपण रिजिड पद्धतीनं अमेंड करतो. आणि जे काही जे नॉर्मल गोष्टी आहेत तर त्या आपण काय करतो, फ्लेक्झिबल पद्धतीने अमेंड करतो. तर संविधानामध्ये अशा पद्धतीने जवळपास 3 प्रकारचे अमेंडमेंट आहेत, ठीक आहे. म्हणजे पहिली तर फ्लेक्झिबल वाली म्हणजे कशी, साधारण कायदा बनवला तशा संविधानाच्या काही प्रोव्हिजन अमेंड केल्या जाऊ शकतात. याला आपण खरं तर अमेंडमेंटच म्हणत नाही 368 खाली, पण बऱ्याच अशा प्रोव्हिजन संविधानाच्या अमेंड केल्या जातात, ते आपण पुढे पाहणारच आहोत. त्यानंतर दुसरं म्हणजे की 2/3 अमेंडमेंट करून तुम्ही काय करू शकता, संविधानाचा मेजर पोर्शन तुम्ही अमेंड करू शकता, ठीक आहे. म्हणजे समजा 100 सदस्य आहेत तर त्याच्यातल्या 2/3 लोकांनी जर मतदान केलं तर ते संविधान काय केलं जाऊ शकतं, आपलं अमेंड केलं जाऊ शकतं. म्हणजे बऱ्यापैकी संविधान आपलं या पद्धतीनं अमेंड केलं जातं. त्यानंतर काही अशा प्रोव्हिजन आहेत म्हणजे राज्याच्या इंटरेस्ट अफेक्ट करणाऱ्या, राज्याला त्याच्यामुळे काहीतरी त्रास होणार आहे अशा जर काही प्रोव्हिजन असतील तर त्या 2/3 अमेंडमेंट 2/3 मेजॉरिटी तर लागतेच सगळ्या म्हणजे सभेची. पण त्याच्या व्यतिरिक्त राज्यांची सुद्धा परमिशन लागते, ठीक आहे. म्हणजे 29 राज्य आहेत ना, तर अर्ध्या राज्यांनी काय केलं पाहिजे की त्यांची संमती दाखवली पाहिजे त्या अमेंडमेंटला, तरच ते अमेंडमेंट होते. जसं GST असू द्या, ठीक आहे, किंवा सुप्रीम कोर्टाच्या काही किंवा हायकोर्टाच्या काही प्रोव्हिजन अमेंड करायचे असतील तरी सुद्धा, किंवा सेंट्रल लिस्ट, स्टेट लिस्ट आणि कॉन्करंट लिस्ट आहे आपल्याकडे. म्हणजे केंद्र सरकारनं कोणत्या विषयावर कायदे बनवायचे, राज्यानं कोणत्या विषयावर कायदे बनवायचे आणि दोघांनी मिळून कोणत्या विषयावर कायदे बनवायचे, याच्यात जर काही बदल करायचा असेल, ह्याच्यातलं एखादा सब्जेक्ट इकडं एखादा सब्जेक्ट इकडं असं जर टाकायचं असेल तर ते सुद्धा कसं अमेंड करायला लागतं. पहिल्यांदा 2/3 लोकांनी काय करायचं, मतदान द्यायचं आणि त्यानंतर अर्ध्या राज्यांची संमती घ्यायची, तरच ते अमेंडमेंट संविधानामध्ये होते. तर असं आपलं संविधान रिजिड पण आहे आणि फ्लेक्झिबल पण आहे, या दोघांच्या मधलं आहे, ठीक आहे. तर हे आपलं एक संविधानाचं फीचर झालं. त्यानंतर आपल्या ह्याचं सरकार कशा पद्धतीचं आहे आपलं, ठीक आहे. म्हणजे क्वाझी फेडरल आहे का युनिटरी आहे. तर आपलं हे कसं आहे, एकदम युनिटरी कोणाचं, ब्रिटनचं, एकदम फेडरल कोणाचं, अमेरिकेचं.
पण आपलं कसं, आपण एकदम इकडे पण जात नाही इकडे पण जात नाही, आपण काय करतो मधातला रस्ता हे करतो की म्हणजे काही गोष्टीमध्ये आपलं सरकार कसं आहे फेडरल आहे, म्हणजे आपल्याकडे स्टेट लिस्ट आहे, राज्याच्या विषयावर कायदे बनवता येतात, केंद्राकडे सेंट्रल लिस्ट आहे. हे काय वाटतं फेडरल आहे असं वाटतं, ठीक आहे. पण काय की इमर्जन्सी आली तर समजा काय होतं, त्या स्टेट लिस्टवर सुद्धा केंद्र सरकार कायदे बनवतं, ठीक आहे. आपल्याकडे सिंगल सिटीजनशिप आहे, राज्याचं वेगळं नागरिकत्व नसते, तर हे काही युनिटरी फीचर्स आहेत, ठीक आहे. संविधान फ्लेक्झिबल आहे, काही बऱ्याच प्रोव्हिजन फ्लेक्झिबल आहेत, एक इंटिग्रेटेड ज्युडिशरी आहे, सगळ्या देशासाठी एकच न्यायव्यवस्था आहे, राज्याची न्यायव्यवस्था वेगळी, केंद्र सरकारची न्यायव्यवस्था वेगळी असं नाही आपल्याकडे, ठीक आहे. किंवा राज्यावर कंट्रोल करण्यासाठी आपण काय करतो, गव्हर्नरची अपॉइंटमेंट करतो, म्हणजे दिल्लीमध्ये त्या गव्हर्नरने एवढा प्रॉब्लेम करून ठेवलेला आहे, त्या केजरीवालला काही करूच देत नाही लोक, ठीक आहे. तर ह्याला फेडरल म्हणायचं का, ह्याला युनिटरी प्रकारचे काही प्रोव्हिजन आहेत. म्हणजे आपल्या संविधानामध्ये काही फीचर्स असे आहेत ज्या युनिटरी आहेत आणि काही फीचर्स असे आहेत ज्या फेडरल प्रकारचे आहेत, ठीक आहे. समजा ऑल इंडिया सर्व्हिसेस आहेत, म्हणजे IAS IPS वगैरे, हे सुद्धा काय सांगतात की एक युनिटरी प्रकारचं गव्हर्नमेंट आहे, केंद्र सरकार या राज्याचे खाली कलेक्टर वगैरे अपॉइंट करतं, ठीक आहे. हे लोक सुद्धा त्रास देतात का राज्य सरकारला. तर असे जे काही प्रोव्हिजन आहेत युनिटरी आहेत आणि काही प्रोव्हिजन आपल्या संविधानामध्ये फेडरल आहेत. आता आपल्या संविधानाला केसीवेअर काय म्हणतात, क्वाझी फेडरल आहे म्हणतात, हे म्हणजे अर्ध फेडरल आहे. मोरिस जोन म्हणतात की हे बार्गेनिंग फेडरलिझम आहे, म्हणजे राज्याला जेवढं काही फेडरलिझमचे पॉवर पाहिजे, म्हणजे जे काही स्वातंत्र्य पाहिजे ते केंद्राकडनं मागून घ्यायला लागतं दरवेळेस, बार्गेनिंग फेडरलिझम. ग्रॅन्युअल म्हणतात हे कोऑपरेटिव्ह फेडरलिझम आहे, म्हणजे दोघांनी मिळून जेवढं अधिकार देता येतील राज्याला तेवढं देत राहायचं आणि दोघांनी मिळून काय करायचं, एक सुखाने संसार करायचा, त्या पद्धतीचं आपलं आहे असं ग्रॅन्युअल म्हणतात. असे बऱ्याच प्रकारच्या लोकांनी बऱ्याच पद्धतीने कमेंट केले आहेत. तुम्हाला जरी कोणी विचारलं आपलं संविधान फेडरल आहे का युनिटरी आहे, तुम्ही कुठलाही स्टँड घेऊ शकतात, पण तुम्हाला तो जस्टिफाय करायला लागेल, ठीक आहे. तर आपण सगळ्यात पहिलं महत्वाचं काय केलं, आपण मधला फाद घेतलेला आहे, ठीक आहे. त्यानंतर आपलं जर फीचर्स म्हणलं तर आपण अजून एक मधला फाद घेतलेला आहे, म्हणजे पार्लमेंट सुप्रीम का सुप्रीम कोर्ट सुप्रीम, ह्या दोघांपैकी मोठा कोण, सगळ्यात जास्त पॉवर कोणाला, ठीक आहे. म्हणजे अंतिम निर्णय कुणाचा, ह्याचे सुद्धा भांडणं चालू असतात. म्हणजे गोलकनाथची केस झाली, केशवानंद भारतीची केस झाली, त्याच्यानंतर मिनर्वा मिल्सची केस झाली, IR कोल्हेची केस झाली, अशा बऱ्याच केसेस झाल्या, ठीक आहे. हे आपण एक सुंदर जर्नी पाहणार आहे त्याच्यामध्ये. म्हणजे आपल्या तर त्याच्यामध्ये नेमकं सुप्रीम कोण, ठीक आहे. ह्याच्यामध्ये ब्रिटनचा काय सांगतो, ब्रिटन म्हणतो पार्लमेंट सुप्रीम, पार्लमेंट पुरुषांना महिला करण्याचं सोडलं तर बाकी सगळं काही करू शकतं. सध्या तर ती पण टेक्नॉलॉजी आहे, पुरुषांना महिला सुद्धा करता येतं. म्हणजे ब्रिटनचं पार्लमेंट काहीही करू शकतं. पण अमेरिकेमध्ये सुप्रीम कोर्टाचे काय जास्त पॉवर आहेत. तिथे अमेरिकन रिअलिझम नावाचा एक कन्सेप्ट आहे ज्युरिस्प्रुडन्समध्ये. म्हणजे जजेस काय करतात, कायदे बनवतात अमेरिकेमध्ये. म्हणजे बऱ्यापैकी सुप्रीम कोर्ट जे आहे हे रिजिड झालेलं आहे. आपलं जेव्हा संविधान बनवायचं होतं त्यावेळेस BN राव जे आपले कॉन्स्टिट्युशनल ॲडवायझर होते, त्यांनी अमेरिकेच्या जजेस सोबत जाऊन डिस्कस केलं होतं की म्हणजे आम्ही कसं बनवायचं, म्हणे आम्ही सुद्धा सुप्रीम कोर्टाला सुप्रीमेसी द्यायची का, कारण पार्लमेंटमध्ये वगैरे निवडून येणारे लोक बऱ्याच वेळेस काही करतात, मग आम्ही नेमकं काय करायचं. तर त्यावेळेस त्यांनी आपल्याला सजेस्ट केलं होतं की तुम्ही सुप्रीम कोर्टाला सुप्रीम वगैरे करण्याचं हे करू नका, जास्त भरोसा सुप्रीम कोर्टावर ठेवणं धोक्याचं आहे, ठीक आहे. म्हणजे अमेरिकेमध्ये प्रशासनाला सुद्धा खूप काय होतात, अडचणी निर्माण होतात न्यायव्यवस्थेमुळे. मग आपण काय केलं, आपण म्हणलं एकदम ज्युडिशरी सुप्रीम नको, एकदम हे सुप्रीम नको. पार्लमेंट कायदे बनवणार पण ज्युडिशरी त्याच्यावर कंट्रोल ठेवणार, तो कायदा स्ट्रक डाऊन करणार. आणि ज्युडिशरी सुद्धा जर ते कायद्याचा लॅक्युनाच असेल, कायदाच नसेल तर ज्युडिशरी सुद्धा रूल्स देऊ शकते. पण पार्लमेंटने परत जर कायदा बनवला तर ज्युडिशरीने जो रूल बनवले ते रूल काय होतात, तिथे संपून जातात, ठीक आहे. म्हणजे ज्युडिशरी सुद्धा काही बनवू शकते, पार्लमेंट त्याला काढू शकतं, पार्लमेंट काही बनवू शकतं, ज्युडिशरी त्याला काढू शकते. अशा पद्धतीचा एक मिडल पाथ आपण ह्याच्यामध्ये आणलेला आहे. हे सुद्धा आपल्या संविधानाचं एक फीचर आहे, म्हणजे याला सिंथेसिस ऑफ पार्लमेंटरी सोव्हरेनिटी अँड ज्युडिशियल सुप्रिमेसी असं म्हणतात. तर हाही एक आपलं फीचर्स आहे संविधानाचं. त्यानंतर आपल्या संविधानाचं फीचर्स म्हणजे एक सेक्युलर स्टेट आपण स्थापन केलेलं आहे, ठीक आहे. म्हणजे कुठलाही धर्म आपल्याकडे सुप्रीम नाही आहे, म्हणजे हिंदू मेजॉरिटी स्टेट आहे. बऱ्याच लोकांनी म्हणलं होतं की धर्माच्या संविधानाच्या सुरुवातच अशी करायची या देवाच्या कृपेने वगैरे, तर ते सुद्धा आपण नाकारलेलं आहे. आपलं संविधान एक सेक्युलर आहे, म्हणजे कुठलाच धर्म आपण राज्याचा धर्म म्हणून स्वीकारलेला नाही. 42nd अमेंडमेंटनुसार आपण काय टाकलेलं आहे की सेक्युलर शब्दच आपल्या संविधानामध्ये टाकलेला आहे. हा शब्द खरं तर टाकायची गरज नव्हती. असे आपले 25 ते 30 मध्ये जे धर्माचे अधिकार दिलेले आहेत, म्हणजे कुठलाही धर्म फॉलो करू शकतं किंवा कुठला धर्म फॉलो करायचा नाही असं असेल तरी सुद्धा त्याला तो अधिकार आहे. पण तरी सुद्धा आपण 42nd जी अमेंडमेंट केलेली आहे ही एक म्हणजे एक एक्सप्रेसली आपण त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे काय झालं होतं की 42nd अमेंडमेंटमध्ये इंदिरा गांधींनी बरेच उगच म्हणजे मोडतोड केली होती संविधानाची. तर त्यावेळेस काहीतरी एक म्हणजे काय आपण जेव्हा काहीतरी चुकीचं जास्त करतो ना त्यावेळेस काहीतरी जस्टिफाय करण्यासाठी काहीतरी चांगल्या गोष्टी सुद्धा टाकायला लागतात. तर त्यामुळे यांनी काय केलं होतं, एक सेक्युलरिझम म्हणून एक असं टाकलं होतं. हे म्हणजे ते टाकण्याची अशी काही गरज नव्हती. तर ठीक आहे.
तर हे अशा पद्धतीचे आपल्या संविधानाचे काही बेसिक फीचर्स आहेत. त्यानंतर आपल्या संविधानाचं अजून एक गोष्ट आहे म्हणजे 3 टायर गव्हर्नमेंट आपल्याकडे. ठीक आहे, केंद्र सरकार, राज्य सरकार आणि लोकल लेवलला नगर परिषदा, नगरपालिका, महानगरपालिका किंवा ग्रामपंचायती, या 3 लेवलचं आपण काय केलेलं आहे, सरकार व्यवस्था केलेली आहे. ठीक आहे, 73वी 74व्या घटना दुरुस्तीनं आपण काय केलेलं आहे, ग्रामपंचायतीची सुद्धा स्थापना झालेली आहे. म्हणजे बऱ्याच राज्यांनी, महाराष्ट्र सरकार राज्यांनी वगैरे काय केलं होतं की अगोदरच ग्रामपंचायती, नगरपरिषदा वगैरे चालू केल्या होत्या, पण एक संपूर्ण देशभर म्हणजे एकता आणण्यासाठी, म्हणजे काय होत होतं की 5-5 वर्षाला कंटिन्यू रेग्युलर इलेक्शन व्हायचे नाहीत ग्रामपंचायतीचे, तर ते होण्यासाठी आपण काय केलेलं आहे, ग्रामपंचायत म्हणजे ह्याला असं 3 प्रकारे आपण 3 थराचं सरकार आपण स्थापन केलेलं आहे. ठीक आहे, ग्रामपंचायतीमध्ये आपण महिलांना आरक्षण देण्याचा सुद्धा निर्णय घेतलेला आहे, म्हणजे 33% कमी आरक्षण नसावं असं संविधानाचे प्रोविजन आहे. पण महाराष्ट्र सरकारनं का नाही 50% महिलांना आरक्षण दिलेलं आहे. तर ठीक आहे, हे सुद्धा एक म्हणजे एक आपल्या संविधानाचं बेस्ट फीचर आहे. पण महिलांना अजूनही संसदेमध्ये आरक्षण किंवा विधानसभेमध्ये आरक्षण आतापर्यंत भेटलेलं नाही. एक 108चं पण एक अमेंडमेंट बिल होतं, पण ते सुद्धा पार्लमेंटमध्ये पास होऊ शकलं नाही. तर ते सुद्धा आपण गोष्टी पुढे अजून चांगल्या पद्धतीने डिस्कस करणार आहेत. आणि पुढल्या कीर्तनामध्ये आपण हे एक जे फीचर आहे याच्यावर आपण एक कीर्तन घेणार आहेत आणि एक चांगल्या पद्धतीनं याच्यावर जे गोष्टी चर्चा करणं आवश्यक आहे ती चर्चा आपण त्याच्यामध्ये करणार आहे. तर सगळ्यात शेवटी अजून एकदा तुम्हाला सांगतो, हे चॅनल सबस्क्राईब करा. ठीक आहे, आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना हे संविधान कीर्तन ऐकण्यासाठी रिकमेंड करा. त्यांना सांगा की हे आज आपण आपल्या म्हणजे मराठी भाषेत आहे तर संपूर्ण महाराष्ट्रानं ऐकणं गरजेचं आहे, याची तुम्ही त्याला जाणीव करून द्या. तुमच्या पद्धतीनं म्हणजे तुम्हाला जर हे जर आवडलं असेल तर तुम्ही तुमच्या जास्तीत जास्त मित्रापर्यंत हे पोहोचवण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, धन्यवाद.